अपॉर्चुनिटीज़ यहाँ पे आज अवेलेबल है। पूरे गोवा भर में से 18,000 यूथ बॉयज़ एंड गर्ल्स इन्होंने रजिस्टर्ड किया है और आज बहुत ही अच्छी तरह से ये 2 दिन मेगा जॉब फेयर चलेगा। मुझे पूरी उम्मीद है जिस तरह से कंपनी से कॉपरेट किया है, सभी जितने सारे जॉब सीकर्स यहाँ पे आएंगे उन लोगों को डेफिनेटली जॉब मिलेगी। बाकी लोगों को भी आज गोवा में हमारे लेबर एंड एम्प्लॉयमेंट की तरफ से खुद मिनिस्टर भी इंटरेस्ट ले रहा है, हमारे लेबर कमिश्नर सेक्रेटरी जितने सारी कंपनीज यहाँ पे हैं उन सभी कंपनीज में गोवन बॉयज़ और गर्ल्स एम्प्लॉय इस तरह से होंगे और द फिक्स गारंटी जॉब अपॉर्चुनिटीज़ फॉर देम द गवर्नमेंट ऑफ इंडिया का जो सर्कुलर 2019 में गवर्नमेंट ऑफ इंडिया ने लाया है वो इम्प्लीमेंट करने के लिए चाहे वो कंपनी शिफ्ट करे लेकिन उनकी ग्रेजुटी पीएफ लीव्स सब कुछ उनको मिलने के लिए सरकार की तरफ से हमारी पूरी कोशिश है कि द सेम सर्कुलर वी विल इम्प्लीमेंट इन द स्टेट ऑफ गोवा। सो इससे मुझे लगता है कि प्राइवेट सेक्टर में एम्प्लॉयमेंट ज़्यादा बढ़ेगी और जो नेक्स्ट आज मैंने जो अनाउंस किया है कि पूरी एम्प्लॉयमेंट हेंसफोर्थ स्टाफ सिलेक्शन की तरफ से ये होगी और द कंपलसरी इसके लिए एक्सपीरियंस विल बी द कंपलसरी फॉर द गवर्नमेंट जॉब इन फ्यूचर ऑल्सो। इससे लोगों की काम करने की आदत बढ़ेगी। जो ग्रेजुएट या पोस्ट ग्रेजुएट होने के बाद जो अनएम्प्लॉयड घर पे रहते हैं वो कुछ ना कुछ काम करेंगे और वैलिड एक्सपीरियंस सर्टिफिकेट लाएंगे। नमस्कार, मी शिल्पा डाकळकर. जेंगेज रिक्रुटमेंट. जेंगेज इज फ्रॉम ऑस्ट्रेलिया. इट इज अ रिक्रुटमेंट कंपनी फ्रॉम ऑस्ट्रेलिया. सो आत्ताच्या घडीला आपण ऑस्ट्रेलियामध्ये जे लेबर्सचं शॉर्टेज आहे तो गॅप करायला आम्ही ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करतो आहे आणि बऱ्याचशा ओपनिंग्स आहेत आपल्याकडे स्किल लेबर्ससाठी. अदर प्रोफाईल्स पण आहेत. तर कॅन्डिडेट्सला आम्ही सांगतो आहे की रिक्वेस्ट करतो आहे की या तुम्ही तुमचं जे पण आहे पोटेन्शियल सबमिट करा. काय प्रकारचे जॉब आत्ताच्या घडीला आमच्याकडे ओपनिंग्स आहेत ते हेवी मोटर व्हेकल ड्रायव्हर्स हेवी ड्रायव्हर्स ट्रक पायलट्स म्हणू शकतो. शेफ्स आहेत, कुक्स आहेत, नर्सेस आहेत आणि वेरियस अदर प्रोफाईल्स आहेत. किती वेकेन्सी ऑस्ट्रेलियामध्ये सध्या आपल्याला ह्यूज नंबरमध्ये रिक्वायरमेंट आहे. हे नुसतं शिक्षण उपयोगाचं नाही आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला अपस्किलिंग किंवा साईड बाय साईड बाकीचे काही कोर्सेस करायला लागतील. तर मी जेव्हा ऑस्ट्रेलियामध्ये गेलो तेव्हा माझं तिकडे कोणी नव्हतं. जे तिथे गेल्यानंतर आपण जसे बाकीचे इंडियन स्ट्रगल करतात तसंच मी पण स्ट्रगल केलं. आता माझी स्वतःची कंपनी आहे झेंगेज रिक्रुटमेंट आणि गोवा गव्हर्नमेंटने आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली आणि आम्हाला इथे इन्व्हाइट केलं की बाबा या तुम्ही. आणि इकडे मायनिंग सेक्टरमध्ये भरपूर स्किल्ड वर्कर्स अवेलेबल आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त मायनिंगच्या फील्डमध्ये जास्ती काम करतो. सो त्या अनुषंगाने मी तर असं म्हणेन सगळ्या जे पण लोक जॉब बघत आहेत त्यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी इकडे या रजिस्टर करा आणि आम्ही जेवढे मॅक्सिमम होतील तेवढ्या लोकांना घेऊन जाऊ. इंजिनियर आय टीमध्ये धावतं आहे त्यांनी माझ्या अंदाजाने ट्रेड क्वालिफिकेशन आता इंडियामध्ये काय म्हणतात माहिती नाही पण ट्रेड क्वालिफिकेशन म्हणजे इलेक्ट्रिकल आहे. वोकेशनल कोर्सेस जे आहेत इलेक्ट्रिकल्स आहेत, इलेक्ट्रिशियन्स, प्लंबर हे असे जे ट्रेड्स आहेत त्याच्यामध्येही लक्ष घाला. तुम्हाला एक एक्झाम्पल देईन मी फक्त. आपल्या इथे जर एखादा मुलगा इलेक्ट्रिशियन झाला तर आई बाबा म्हणतात हा मुलगा काय कामाचा नाही, ठीक आहे. पण तोच मुलगा जेव्हा ऑस्ट्रेलियाला जातो इथे त्याचे कमवायचे आता मला करंट सॅलरी किंवा इन्कम माहिती नाही पण असा मी अंदाज धरून चालतो की वर्षाला तो 4 ते 5 लाख रुपये कमवू शकतो. तोच माणूस जेव्हा ऑस्ट्रेलियाला जातो तेव्हा त्याला तासाचे $90 आणि जर वर्षाचं पॅकेज जर त्याला मिळालं तर ते 80 ते 90 हजार ऑस्ट्रेलियन डॉलर्स. जर मी 80 ते 90 हजार ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हटलं तर नियरली 50 लॅक्स पर ॲनम. कोणते आईबाबांना वाटेल की बाबा माझ्या मुलांनी ते कोर्स नाही करावा. सो माझा मेसेज असा असेल की नुसतं लोकल जॉबसाठी फोकस नका करू. थिंक ग्लोबल, फ्रॉम लोकल टू ग्लोबल. ओके. आमी कोर्सा बद्दल मेन हें करतात कशें हें करपाचें कित्याक तातूंत इट इन्क्लूड्स भुरग्यांक अपस्किलिंग करपाक, रिस्किलिंग करपाक जाय. कोणाक आपलें ग्रॅज्युएट केल्यार कोणाक आपली लायन चेंज करपाक. सो ताज्या खातीर आमी ऑपॉर्च्युनिटी दितात कित्याक बेजिकली शॉर्ट टर्म कोर्सीस. सो अशें ना की भरपूर फाल्यां शॉर्ट टर्म कोर्सीस. सो रायट नाव हाव इज द रिस्पॉन्स आतां सुरू जाला. सो आय एम थिंकींग भायर पळोवन आयिल्लो लोक आसा. सो आय एम लुकींग एट अ व्हेरी गूड क्रावड.
सो फ्लो चालू आसा आतां येतात लोक दिसतात मातशे बट कितें जाला की वी आर अंडरस्टँडिंग आतां प्रोग्राम सोंपलो सो आतां परत भुरगे येवपाक लागला सो देर इज अ गुड रिस्पॉन्स एक्सपेक्टींग मोर चिंता फूल डे म्हणसर तरी ऑर फाल्यांचो धरून सुद्दां वी एक्सपेक्टींग मोर एनी मेसेज यू लायक टू गीव फॉर द यूथ the message would be ki look for opportunities which are there around everywhere and in private sectors and grow more. I think for youngsters it is very much important because पण आता खुबशी कंपनीज आहा न्यू आनी तांकां चड जाणांक खबर ना कितें कसले कसले कंपनीन कितून जॉब तेंचो फ्युचर ते करूं शकता सो ऑल्सो एक ड्रायव इट्स अ गुड इनिशिएटीव फ्रॉम द गव्हर्मेंट